नमस्कार. आषाढ महिना सुरू झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये घरोघरी तळणीचे पदार्थ बनवले जातात. तर या तळणीच्या पदार्थांमध्ये तिखट पुऱ्या सुद्धा बनवल्या जातात. या पुऱ्या एकदा केल्यानंतर 7 ते 8 दिवस हवाबंद डब्यामध्ये आरामात टिकतात. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरं घेऊन जाडसर अशी पावडर तयार करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने जाडसर अशी पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्या पिठामध्ये आपल्याला त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. बारीक रवा आणि बेसन पीठ घातल्यामुळे पुरी तेलकट होत नाही आणि खुसखुशीत राहते. त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तयार केलेलं जिरं आणि ओव्याचं वाटण घालायचं आहे. लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या तिखटाच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये 1 चमचा पांढरी तीळ घालायची आहे आणि कसुरी मेथी या पद्धतीने हातावरती चोळून घालायची आहे. तर इथे कसुरी मेथी ऑप्शनल आहे. आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर कोथिंबिरीची पानं बारीक चिरून घालायची आहे आणि हे सर्व पदार्थ आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडं-थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण पुरीसाठी नेहमी पीठ घट्टसर मळतो तसंच आपल्याला इथे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर हे पीठ 5 मिनिटांसाठी मुरवत ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर थोडंसं तेल लावून आपल्याला पुन्हा पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर इथे आपण आपल्या आवडीनुसार गोळे तयार करून घेऊ शकतो. तर इथे आपण समान आकाराचे गोळे तयार करून घेणार आहे आणि नेहमी पोळी लाटतो तशी पोळी लाटून पुऱ्या कट करून घेणार आहे. तुम्हाला जर तशी प्रोसेस करायची नसेल तर तुम्ही नेहमीप्रमाणे पुरी लाटून तळून घेऊ शकता. इथे आपण पोळी लाटायच्या आधी थोडं पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आहे म्हणजे पीठ खाली चिटकत नाही आणि दररोजच्या वापरामध्ये जशी पोळी आपण लाटून घेतो तशीच पोळी मीडियम साईजची आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने आपण मीडियम साईजमध्ये पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला पोळी लाटून झाल्यानंतर खाली पोळपाटाला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे पुऱ्या कट करताना त्या खाली चिटकणार नाही. त्यानंतर एक ग्लास किंवा मग कोणत्याही डब्याचं झाकण किंवा प्लेट तुम्ही कोणत्याही आकारामध्ये घेऊन पुऱ्या या पद्धतीने कट करून घेऊ शकता. पुऱ्या कट करून झाल्यानंतर जो राहिलेला एक्स्ट्राचा भाग आहे तो सुद्धा आपण काढून घ्यायचा आहे. आणि जो राहिलेला भाग आहे तो पुन्हा आपल्याला पुढच्या पोळी लाटताना त्यामध्ये टाकून पोळी या पद्धतीने लाटून पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने पुऱ्या कट करून झाल्यानंतर आपल्याला एका पेपरावरती किंवा मग सुती कापडावरती या पद्धतीने पुऱ्या काढत जायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता सर्व पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत. एवढ्या पिठामध्ये आपण 30 पुऱ्या व्यवस्थित छोट्या साइजच्या तयार केलेल्या आहेत. त्यानंतर या सर्व पुऱ्यांना आता आपल्याला एकचदा तळून घ्यायचं आहे. तर पुरी तळण्यासाठी इथे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला मीडियम टेम्परेचरवरती गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि दोघं बाजूंनी पुरी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. पुऱ्यांचा हलकासा रंग बदलल्यानंतर आणि तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर पुऱ्या आपल्याला तेलातून काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच पद्धतीने गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सर्व पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. चवीला खूप छान लागतात. 7 ते 8 दिवस हवाबंद डब्यात आरामात टिकतात. तर तुम्ही कुठे यात्रेला किंवा ट्रिपला जात असाल तर स्नॅक म्हणून सुद्धा तुम्ही या पुऱ्या घेऊन जाऊ शकता. तर नक्की करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.